नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत। तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी म्हणजे आपल्या अंगणवाडीच्या जत्रेचा आपण शूट तुम्ही बघितलास। आता आज पावसाळी जत्रा म्हणजे आपली सातेरी देवीची जलमंदिर मधली बिळवस मधील जलमंदिर आणि त्या जलमंदिरची जत्रा आज। तर जलमंदिर म्हणजे काय वैशिष्ट्य तुमका मी दाखवतोय। आता मी जत्रेच्या ठिकाणी गेले आणि माझ्यासोबत माझा मित्र अक्षय आणि अक्षयची बायको चेतना आणि आपले भाऊजी राऊत भाऊजी ते पण। तर मी तुमका दाखवतोय। तर मित्रांनो, आता आम्ही गाडी पार्किंग केलं आणि आता उतरण तिकडे मंदिराच्या तिकडे जातो। आतमध्ये दर्शन पण घेतलं आम्ही जाऊन। तर तुमका जलमंदिर कसा काय तुमका सगळं दाखवतोय। मागे पण मी चतुर्थीच्याच वेळी शूट केलेलं आहे। मागे मी चतुर्थीच्या वेळी शूट केलेलं आहे, तेव्हा मी तुमका दाखवलेलं आहे की जलमंदिर कसा आता पण तुमका मी जलमंदिर दाखवतोय। गाडी पार्क केलं इकडे, माझ्यासोबत अक्षय आणि अक्षयची गाडी आहे। तर बरीचशी हिरवळ वगैरे आहे इकडे, हिरवी हिरवी झाडा सगळी आणि मंदिराच्या 3 बाजून पाणी आणि एका बाजून एंट्री आहे। तर ती पण तुमका मी दाखवतोय। सगळं तुम्ही बघा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा। चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया। हॅलो, वारंवार सूचना करून होऊ नये याची दक्षता आपण सर्वांनी घ्यायची आहे। आमदार आणि निष्ठावंत असे शिवसैनिक वैभवजी नाईक दिलेले आहे, त्यांचा देखील सत्कार इथे करण्यात येईल। तर त्यांचे नातेवाईक सत्कार स्वीकारायचा आहे, स्वागत करायचं आहे। पुढच्या काही कालावधीत ते पालकमंत्री म्हणून देवीच्या दर्शन आम्हाला वाटते। आमची विनंती आहे, वाहन चालकांनी आपल्या पार्किंग करायचे आहे आणि आपण दर्शनासाठी मंदिरामध्ये यायचं आहे। नाकेबंद दीड तासाची खूप मोठी लाईन पार करून आम्ही आत्ता मंदिरामध्ये प्रवेश केलो। ही बघा, ही खूप मोठी लाईन आहे। ही जवळपास तिकडनं स्टार्ट होता लाईन आणि अशी पूर्ण फिरान आतमध्ये मंदिरात ह्या प्रवेशद्वारा त्या मंदिरातून आतमध्ये प्रवेश केला आम्ही आणि अजून गाभाऱ्यात प्रवेश करूचो। गाभारो त्या साईडला पुढे। तर आता मी तुमका दाखवते पुढे जाऊन। तर मंदिराच्या तिन्ही बाजूनी पाणी आहे, तुमका पुढे जाऊन तर दिसतच पाणी। तुमका दाखवते मी मंदिराच्या तिन्ही बाजून कसं पाणी आता। आणि या बाजूक आपलं भाऊ ओमकार आणि दयू इकडे बसले आणि इकडे आम्ही इलेले अक्षयची बायको आणि भाऊजी। तर मित्रांनो, ह्या तुमचं पाणी दिसतं ना, तसंच तिन्ही साईडनं पाणी आहे। ह्या डाव्या साईड का मंदिराच्या, तर मागच्या साईडला पण आणि त्या बाजूक पण, त्या बाजून पण तुमका मी दाखवते असं पाणी आता। गाभाऱ्याच्या जवळ आता आपण इलो, पण आतमध्ये बहुतेक अलाउड नाही देवीचा शूट करू, त्याच्यामुळे तुमका आतमधलं दर्शन दाखवू शकत नाही मी तुमका बाहेरनच फक्त मंदिराचं दर्शन देऊ शकतोय। आणि या बघा आपल्या उजव्या साईडला पण पाणी जा।
अनाउन्समेंट करत होते 10 ते 15 मिनिटात तुमचं देवदर्शन होतं म्हणून, पण जवळजवळ आम्ही 2 तास लाईनमध्ये उभे राहिलो. पण दर्शन मस्त झालं. म्हणजे खूप वेळा मी गाभाऱ्यात थांबलेलो आणि मी तुमका बोललेलं आहे अगोदरच की बहुतेक आतमध्ये अलाउड नाही म्हणून, पण आतमध्ये बघितलंय तर तसं काही लिहिलेलं वगैरे नव्हतं आणि मस्तपैकी शूट करून मिळाला. तर तुमका पण दर्शन मिळालं त्या निमित्तात. तर आता आमचं दर्शन घेऊन झालं. आता आम्ही थोडं फिरतलो आणि तिकडे पेटपूजा करतलो, नाश्ता करतलो. तर बघूया इतर पण जरा फिरान कुठली दुकानं वगैरे येली आहेत ती बघूया. आता थोडेसे देवळाचे फोटो वगैरे काढतो आम्ही. तर माझ्याबरोबर आम्ही इले 4 जण, अक्षय, चेतना, मी आणि भाऊजी होते. आता दैव आणि ओमकार पण जॉईन झाले आहेत आमका. तर ते बघा तिकडे पाण्याचे तिकडे आहेत साईडला. तर आम्ही आता थोडं फोटो वगैरे काढतो आणि नंतर मग फिरान आम्ही रिटर्न घरी जातलो. तुमका ते पण दाखवते दुकानं वगैरे कुठली येली आहेत ती. तर ही आजूबाजूक दिसतात ती थोडीफार दुकानं, जास्त दुकानं नसतात. आणि यावेळी थोडासा गरमी जास्त आणि पाऊस कमी आहे. पाऊस तर पडून गेलो आहे. 7-8 दिवस पूर्ण कोकणात झोडपून काढला ना पावसान. गर्दी तर भरपूर. आता रस्त्यापर्यंत लाईन लागली आहे. आम्ही मगाशी जिथे चप्पल काढलेलो तिथपर्यंत लाईन लागली आहे. तर आता थोडीशी गर्दी होतली आहे, पण पाऊस नाही. त्याच्यामुळे थोडासा पाऊस जर पडलो असतो तर थंड वाटला असता. तर बघूया पुढे जाऊन. दरवाजाने सोडत आहात ते करू नका, विनंती आहे. रांगेतूनच आपण भाविकांना सोडायचं आहे. धन्यवाद. मित्रांनो आता गर्दी बघा, बघा समोर दिसतं मंदिर आपल्या आणि जी लाईन आहे ना ती बघा रस्त्यावर इथपर्यंत लाईन आहे. मोटरसायकल आले त्यांच्या मागेपर्यंत लाईन आहे. बघा ही लाईन आहे. आम्ही आता नाश्ता करू गेलो हॉटेलमध्ये आणि कांदा भजी ऑर्डर केलो. कांदा भजी आणि वडापाव. विजय एकनाथ पालव, राहणार दिवस खालचा वाडा. जर आपण यात्रेमध्ये असाल किंवा राहत्या घरी असाल तर ताबडतोब या ठिकाणी यायचं आहे. मंदिराच्या सभामंडपात. तर मित्रांनो आम्ही बरोच वेळ फिरलो, जत्रेत दुकानं वगैरे बघितलं, दर्शन घेतलं, मस्त झालं दर्शन. आणि ही पावसातली जी जत्रा आहे ना, जी दरवर्षी पावसातच असता, जलमंदिरची जत्रा आपल्या बिळवसमधला. तुम्ही जर मालवणसाठी किंवा मालवणच्या जवळपास कणकवली मालवण रोडला जर तुम्ही येलास तर नक्कीच या मंदिरात भेट द्या तुम्ही. बिळवस जलमंदिर असं मोठं बोर्ड लिहिलेलं हा रस्त्यावर. तकडनं तुम्ही आतमध्ये येऊ शकता. तर तुमका इकडे 1 ते 1.5 किलोमीटरवर तुमका मंदिर मिळात. तर हे बघा खालच्या बाजूक पण बघा किती पाणी आता, भरपूर पाणी आहे इकडे. तर बिळवस जलमंदिर मधलं तुमका व्लॉग कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
असेच नवीन नवीन व्हिडिओ बघूसाठी तुम्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा जर नवीन कोण असतील तर, आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर व्हिडिओ कसं वाटलं तुमका नक्की कमेंटमध्ये सांगा माका. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.